आज मी बनवले गावरान पद्धतीचे चिकन। हे चिकन चवीला फारच छान असं झालेलं। त्याचा रस्सा, त्याची तर्री एकदम मस्त अशी आली होती। नेहमीच्या चिकनपेक्षा या चिकनची चव थोडीशी वेगळी झाली होती, त्यामुळे सगळ्यांना हे चिकन फारच आवडलं। त्यासोबतच चिकनचे पीस लॉलीपॉप मसाला लावून फ्राय केलेले, तेही एकदम क्रिस्पी आणि चवीला छान झाले होते। गावरान पद्धतीचे चिकन बनवण्यासाठी आलं, लसूण, एक हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली। चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि जी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट आहे ती 2-3 चमचे, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर हे सगळं चिकनला व्यवस्थित चोळून चिकन अर्धा तास मॅरिनेशन करून बाजूला ठेवून द्यायचं। आता जे चिकनचे पीस फ्राय करायचे त्याला सुद्धा 1 चमचा ही पेस्ट, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे लॉलीपॉप मसाला आणि थोडंसं मीठ लावून हे चिकनसुद्धा मॅरिनेशन करून बाजूला ठेवून देऊयात। वाटण तयार करण्यासाठी इथे 2 कांदे, 2 मध्यम आकाराचे लसूण, अख्खे लसूण आणि सुकं खोबरं हे सगळं गॅसवर एक जाळी ठेवून त्यावर हे भाजून घेतलं। कांद्याची साल आणि लसणाची साल पूर्णपणे काळी होईल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं। आता हे जे तुकडे करून घ्यायचे, कांद्याची साल काढून टाकायची आणि जे तुकडे करून घ्यायचे म्हणजे मिक्सरला पटकन वाटलं जाईल। तसंच खोबऱ्याचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे आणि लसूण आहे त्याची मी साल न काढताच घेतली आहे, कारण लसणाच्या पाकळ्या छोट्या होत्या। आता हे सगळं मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून याचं एक वाटण तयार करायचं। आता इथे पॅनमध्ये मी 2 पळी तेल घेतलं, त्यामध्ये अख्खे खडे गरम मसाले म्हणजे 1 तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, 1 चक्री फूल, 2-3 लवंग आणि 4-5 काळी मिरी, सोबतच 1 कांदा उभा चिरलेला। कांद्याचा हलका गुलाबी रंग होईपर्यंत हे सगळं परतवून घ्यायचं। त्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घातला। मालवणी मसाला आणि हे सगळं मिक्स करायचं। त्यावर आता जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते घालून घेऊयात। चिकन 4 ते 5 मिनिट सगळं मसाल्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता चिकन ज्या थाळीमध्ये होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तेही पाणी चिकनमध्ये घालायचं। थोडंसं मीठ घालायचं आणि साधारण 1 पेला गरम पाणी घालायचं। आता एका थाळीमध्ये पाणी टाकून ते जे झाकण आहे ते चिकनवर ठेवून 8 ते 10 मिनिट चिकनला चांगलं शिजू द्यायचं। आता साधारण 8 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलं। चिकन एकदा चांगलं हलवून घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये जे वाटण तयार केले ते टाकूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, तेही पाणी चिकनमध्ये घालायचं। मीठ मी अगोदरसुद्धा टाकलेलं, पण ते थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा यामध्ये थोडंसं मीठ टाकलं। 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे तूप हे सुद्धा घालायचं आणि आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालून चिकन पुन्हा 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं। 1-2 वेळा झाकण काढून चमचा थोडासा फिरून घ्यायचा। आता इथे मस्त असे 10 मिनिटानंतर चिकन चांगलं सॉफ्ट असे शिजलेलं आहे, शिवाय तर्रीसुद्धा मस्त आली आहे, म्हणजे आपलं गावरान पद्धतीचं चिकन रस्सा एकदम तयार आहे। इथे मी ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स करून भाकरी करून घेते आहे। आता खरं तर इथे भाकरी झाली आहे, पण ही भाकरी थोडीशी मला कडक पाहिजे म्हणून मी थोडीशी अजून ती शेकवते आहे, कारण अशा चिकनसोबत थोडीशी कडक भाकरी खूपच छान लागते। आता इथे भाकऱ्याही झालेत। आता जे चिकनचे पीस तळायचे त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलं 2 चमचे, त्यामध्ये थोडंसं लाल मसाला आणि थोडंसं मीठ घेऊन मिक्स केलं। आता त्यामध्ये चिकनचे पीस दोन्ही साईडने घोळवून पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि हे मी पीस शॅलो फ्राय करून घेणार आहे। दोन्ही साईडने एकदम क्रिस्पी होईपर्यंत चिकन मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे। आता इथे मस्त असं चिकनही चांगलं शिजलं, एकदम क्रिस्पी झाले आहे। आता इथे गावरान पद्धतीचे चिकनची थाळी तयार आहे। तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिकन एकदा नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल आणि हे चिकन झटपट होतं। आता ही चिकन थाळी मी माझ्या मुलाला देते आहे आणि आता त्यालाच विचारते की चिकनची टेस्ट कशी झाली आहे। पूर्वी अशाच पद्धतीने चिकनचं जे वाटण असायचं ते केलं जायचं, डायरेक्ट भाजायचे। टेस्ट करून सांग कसं झालंय। त्यामुळे चिकनची जी चव असते ना ती एकदम अशी स्मोकी फ्लेवर येतो चिकनला। तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर वसुधा किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मस्त झालं मम्मी चिकन। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार।